कशी काय मंडळी, गावात येऊन आंब्याचा रायता नाही खाल्लास तर काय खाल्लास? आपल्याकडे आज होते एवढे सारे आंबे आणि सगळे आंबे गावठी होते, अगदी आमच्यासारखेच। त्याच्यानंतर सगळे काढून घेतलो एका दुसऱ्या टोपात, कारण आपण आतमध्ये नेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित पाणी टाकून घ्यायचा। पाणी कशासाठी तर आपण हे आता उकडत ठेवचेत। मग गॅस वगैरे पेटवलो आणि जैन टोप गॅसवरती ठेवले आणि थोड्याच वेळानंतर आंबे आपले उकडून व्यवस्थित रेडी झालेले। मग सगळे पटापट अजून एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलं आणि घेऊन इलो हॉलमध्ये, कारण आपण हे सगळे आता सोलूचे असतात आणि सोलताना साल असताना वरचा कवर त्याचा पण व्यवस्थित काढून घ्यायचा, वेस्ट करायचं नाही। नंतर मस्त मोहरी आणि लसणीची दिल्यान आईन फोडणी आणि त्याच्यामध्ये आपले साफ करून घेतलेले आंबे टाकले आणि पाणी पण टाकल्यान कशासाठी तर मस्त ग्रेव्ही सुट्टा आणि आतमध्ये मीठ आणि साखर पण टाकल्यान, कारण चवीसाठी, नाही तर काही चव येऊची नाही। त्याच्यानंतर थोड्याच वेळानंतर आपली डिश रेडी जायतच इल्लेली आणि लुक सुद्धा एकदम जबरदस्त दिसावतो, वाटतं की नाही एकदम भारी। तर मग घेऊन गेलो सगळं आमच्या हॉलमध्ये आणि फायनली आपला रायता एकदम व्यवस्थित खाऊच्या लायक रेडी झालेला। तर बघू शकता, जॉईन ट्राय पण केल्यान, तर तुम्ही पण नक्कीच केला असतालात आणि केला नसाल